आमच्याकडे असा कोकण प्रांताचे वारकरीचे अध्यक्ष भगवान पोखरे, सो त्यांच्याकडे जाणून घेऊया कोकणात त्यांचे कसे किती काम चाललं. नमस्कार सर, तुमचं कोकणमध्ये कसं काय काम चालू आहे? कोकणमध्ये वारकरी संप्रदायाचं प्रचंड मोठं काम आहे. कोकणमध्ये हिंदुत्वाचं खूप मोठं काम आहे. ज्या ज्या वेळेला हिंदुत्वाची गर्जना होते ती या कोकणातून होते. महाराष्ट्रात एकूण 5 प्रांत येतात. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि कोकण या 5 प्रांतांची खासियत वेगळी आहे. विदर्भात जन्माला येतात शिलवान कन्या, मराठवाड्यात जन्माला येतात संत, खानदेशमध्ये जन्माला येतात कवी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जन्माला येतात पुढारी आणि कोकणात जन्माला येतात क्रांतिकारी. या क्रांतीची सुरुवात या कोकणातून, या गोव्याच्या पुण्यभूमीवरून सुरू झालेली आहे आज शंकरनाथ महोत्सवाच्या माध्यमातून. आणि धर्मो रक्षती रक्षिता हा जो श्लोक आहे तो श्लोक खऱ्या अर्थाने डॉक्टर परमपूज्य आठवलेजी यांच्या प्रत्यक्ष कृतीतून आज हा शंकरनाथ महोत्सव पाहिल्यानंतर आम्ही सनातनवर बंदीचा काळसुद्धा पाहिलेला आहे. तेव्हा काही नास्तिक लोक, हिरण्यकश्यपूच्या विचाराची लोक, रावणाच्या विचाराची लोक जे सनातनला पाण्यात पाहत होते, सनातनवर बंदी आणण्याच्या याच्यात पाहत होते, मी त्यांच्यासाठी एक सुरेश भटांची कविता आमच्या गुरुजींसाठी सांगेन. तो काळ आठवल्यानंतर. विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशिवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे झाले तर कैक कावे, परंतु जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो मी, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. परमपूज्य डॉक्टर आणि त्यांच्याबरोबर असणारे त्यांचे लाखो साधक यांनी अडथळ्यांना भिवून आपलं चालणं थांबवलं नाही. धर्माच्या, राष्ट्राच्या आणि समाजाच्या हितासाठी त्यांनी जे काम चालू ठेवलं त्या कामाचं मूर्तिमंत उदाहरण आज शंकरनाथ महोत्सवातून आपल्याला दिसतं. डॉक्टरांची जी असलेली तपश्चर्या, ही तपश्चर्या तर सूक्ष्म असते, पण त्याचं आज मूर्तिमंत उदाहरण या शंकरनाथ महोत्सवातून दिसलं. हिंदुस्थानातला हा एक प्रेरणादायी कार्यक्रम आज हिंदू राष्ट्राच्या स्थापनेच्या दृष्टीने होईल. काल आम्ही ध्वजाचं अनावरण केलं हिंदू राष्ट्राच्या, आणि लवकरच आदरणीय देशामध्ये मोदीजींची सत्ता आहे. देशात खूप चांगलं वातावरण आहे. ज्या लोकांनी सनातनवर बंदी आणणं, ज्या लोकांनी हिंदुत्ववाद्यांना त्रास देणं, अशा तऱ्हेची षडयंत्र रचली, त्यांना मात्र पूर्णपणे हिंदुस्थानात आता मातीत गाडलेलं आहे. आणि हिंदू राष्ट्र स्थापनेपासून आता कोणीही अडवू शकत नाही. हे कार्य जोमाने सुरू झालं आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. ज्यावेळी तुम्ही म्हणतात हिंदू राष्ट्र आणि ज्यावेळी म्हणतात की सनातन धर्माची स्थापना, पण यासाठी तुम्हाला मोदीची गरज, म्हणजे त्यांच्या पक्षाची गरज लागली. पण वारकरी संप्रदाय ज्यावेळी काम करतो तो फक्त भक्ती मार्गाकडे असतो जास्तसा तो, पण सगळं काय असतं ते इलेक्शनवर डिपेंड असतं. अशा वेळी वारकरी संप्रदाय काय करणार? म्हणजे अशा वेळी वारकरी संप्रदायाने 2019चं इलेक्शन, 2024चं इलेक्शन आम्ही पूर्णपणे धर्माच्या बाजूने उभं राहिलो. जे लोक धर्मविरोधी होते त्यांना घरी बसवलं. आणि आत्ता नरेंद्र मोदीजींची एक हाती सत्ता आहे. पूर्ण प्रतिकूल वातावरण आहे. विषय एवढा आहे, काही तुम्ही आता मला प्रश्न विचारला की तुमचा भक्ती मार्ग आहे, मग तुम्ही इकडं का वळता? जर राष्ट्र जिवंत राहिलं, जर धर्म जिवंत राहिला तर भक्तिमार्ग जिवंत राहील, आणि धर्म जिवंत राहिला तर मानवता जिवंत राहील. कारण हिंदू धर्म हा फक्त स्वतःचा विचार करत नाही. सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामय सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. या सगळ्या विश्वाच्या कल्याणाचा मार्ग अवलंबतो. वृक्षवली आम्हा सोयरी वनचरे पक्षी सुस्वरे. आम्ही वृक्षवल्लींवर प्रेम करणारी माणसं आहोत. आम्ही निसर्गावर प्रेम करणारी माणसं आहोत. मानवतेवर प्रेम करणारी माणसं आहोत. गोमातेवर प्रेम करणारी माणसं आहोत. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, जे जे दिसे भूत ते ते मानिजे भगवंत. या भूतमात्रामध्ये प्रत्येक चराचरामध्ये देव पाहणारी आम्ही माणसं आहोत. आणि तो चराचरामध्ये देव पाहणारा धर्म या देशामध्ये सत्तेत असावा, या देशामध्ये सगळ्यांचं नेतृत्व करत असावा, जेणेकरून सर्व धर्म, सर्व पंथ, सर्व संप्रदाय, सर्व जाती सुखा समाधानाने, गुण्या गोविंदाने, आनंदाने नांदतील. याच्यासाठी हिंदू राष्ट्राची गरज आहे.